हा, तर आपल्याला माहित आहे की आदिवासी विभाग जो आहे यामध्ये 12,000 पदाचं या ठिकाणी आपल्याला माहित आहे आकृतीबंध तयार आहे. त्यापैकी ह्या 715 जागेसाठी पहिला टप्पा आलेला आहे, म्हणजे इथून पुढे हा टप्पा येणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला माहित आहे की नाशिक विभागामध्ये हा जवळजवळ 4,500 वर जाणारा विषय आहे. त्याच्यामुळे आदिवासी विभाग भरतीचा जो पूर्णपणे जी माहिती आहे, हे माहिती जसं की याला क्वालिफिकेशन काय आहे, फॉर्म कधी भरायचा आहे, सिलेबस काय आहे, नेक्स्ट नेमकं ही परीक्षा घेणार कोण आहे आणि पुढे जागा येणार अजून कधी आहे त्या आणि परीक्षा साधारणतः कधी होऊ शकते, या सगळ्या गोष्टीची उत्तर तुम्हाला आजच्या आपल्या सेशनमध्ये मिळणार आहेत. त्याच्यामुळं हा जो व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत पहा, का तर बेसिक 10वीपासून ते ग्रॅज्युएशन पर्यंत ह्याला पात्रता आहे आणि आपण नेमकं कुठं पात्र आहोत हेही आपल्याला यामध्ये लक्षात येईल. तर ह्या संदर्भात तुम्हाला सांगतो की अतिशय महत्वाची बाब लक्षात घ्या की एकतर आयबीपीएस टीसीएस, आता याचा आयबीपीएस आहे परंतु या दोन कंपनी मार्फतच ही परीक्षा होत असते आणि या 12,000 जागेची जी तयारी आहे, भले या 715 सुरुवात आहे, तर ही तयारी आपल्या अकॅडमी कडून अतिशय तज्ञ मार्गदर्शकामार्फत केली जाते. त्यामध्ये मी आहे, शरद सर आहेत, गुट्टे मॅडम आहेत, मंगेश सर आहेत, ऋतुराज सर आहेत, आवंतकर सर आहेत आणि या सर्वांची तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर पाहायला मिळतील. फक्त 999 मध्ये ही तयारी तुमची केली जाणार आहे. यामध्ये 10 टेस्ट तुम्हाला फ्री आहेत, त्याच्यामध्ये नोट्स आहेत, अनलिमिटेड व्ह्यूज आहेत, ज्या काय सुविधा लागतात परीक्षा पास व्हायला हे सगळं काय तुम्हाला इथं प्राप्त होणार आहे. असो, त्याच्याबरोबर आपण या जाहिरातीच्या संदर्भात जेवढे बारीक सारीक गोष्टी आहेत ह्या तुम्हाला मी सांगून देतो, तर ते तुम्ही लक्षपूर्वक बघा. तर 715 जागेंसाठी ही जी जाहिरात आहे, ह्या जाहिरातीमध्ये आपल्याला माहित आहे की 2022 मध्ये आकृतीबंध तयार झालेला होता आणि त्याच्यानुसार त्यावेळेस फॉर्म सुद्धा भरून घेतलेले होते विद्यार्थ्यांचे, जे की महाराष्ट्रातील आपले विभाग आहेत नाशिक, ठाणे, अमरावती, नागपूर, यामध्ये हे जी पद आहेत, गट क चे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक असेल, संशोधक सहाय्यक असेल, उपलेखापाल मुख्य लिपिक सांख्यिकी असेल, आदिवासी विकास निरीक्षक असेल, नॉन पेसा आहे ते, त्यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी आहे, लघुटंक लेखक आहे, ए टू झेड सगळी पद आहे. त्या पदाची लिस्ट आपल्याकडे आहे आणि फॉर्म भरण्यासाठी ह्या लिंक वर तुम्हाला जायचं आहे, जे की टेलिग्राम वर आपले मी पीडीएफ टाकतो, ह्या पीडीएफच्या लिंक वरूनच तुम्ही फॉर्म भरण्यासाठी जाणार. आता यामध्ये काय तुम्हाला सांगतो, मुद्दा असा आहे की 100% पद भरायला मान्यता दिलेली आहे, म्हणजे आता 12,000 ही पद आहेत 100%, त्यामध्ये 715 पहिला लॉट आहे. आता यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही की हे जो फॉर्म आहे हा फॉर्म पूर्वी काय विद्यार्थ्यांनी भरलेला होता, परंतु तिथं आता कंपनी वगैरे बऱ्याचशा गोष्टीच्या चेंजेसमुळं ही परीक्षा, ते जे फॉर्म भरलेत ते पैसे तुमच्या अकाउंटला रिटर्न येतील, जिथून ज्या अकाउंट मधून तुम्ही पेमेंट केलं होतं किंवा परत अकाउंट ऍड करायला होतील आणि ते पेमेंट रिटर्न येईल. म्हणजे तुम्हाला जे जुने फॉर्म भरलेत त्यांना सुद्धा नव्यानं फॉर्म इथं भरायचा आहे, बरोबर आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. आणि जुन्या फॉर्मचे पैसे तुम्हाला रिटर्न येणार आहे. आता इथं जर आपण पाहायचं झालं तर ह्या परीक्षेच्या बाबत जर साधारणतः आपण पाहायचं झालं तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी या ठिकाणी म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे यांनी काय डेट तशी दिलेली नाही प्रॉपर, परंतु तुम्हाला आज उद्या हे लिंक जे आहे हे लिंक ओपन होईल आणि तिथंच एंड डेट पण येऊन जाईल आणि त्या संदर्भातलं जे काही नवीन अपडेट येईल ते नवीन अपडेट तुम्हाला मी कळवेनच. आता या फॉर्मची लिंक 1-2 दिवसात तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी ओपन हो शकते, यामध्ये काही विषय नाही. आता आज आपण पाहतो की यामध्ये सर्वसाधारणतः जी पद आहेत हे पद बघा, यामध्ये वरिष्ठ आदिवासी विभाग आहे, जवळजवळ 7 पद आहेत यामध्ये, समांतर जागा यामध्ये समांतर आरक्षण सगळीकडेच राहणार आहे, पगार पण आपल्याला माहित आहे की 38,700 ते 1,22,800 पगार रगडून दणकून आहे, काय विषय नाही. संशोधक असिस्टंट आहे, ह्यामध्ये 4 पद आहेत. आता यामध्ये तुम्हाला सांगतो या पदांच्या संदर्भात जी इन्फॉर्मेशन आहे, इन्फॉर्मेशन तुम्हाला जसं फॉर्म भरायला तुम्ही जिथं पात्र आहात ते तर तुमच्या सगळं समोरच येणार आहे, त्यामध्ये काय विषय नाही. आता इथं साधारणतः तुम्हाला आपलं क्वालिफिकेशन काय आहे हे क्वालिफिकेशन जाणून घ्या, का तर हे पद तर सर्वत्र आहेत, काय विषय नाही, फक्त आपण पात्र कुठं आहे
हे पात्र बघणं गरजेचं आहे का, तर एक तुमची एक अशी पात्रता असेल की त्यामध्ये सर्वत्रच तुम्ही पात्र असला तर हे सगळंच फॉर्म तुम्ही एकाच फी मध्ये भरू शकताय, हे पण तुम्ही इथं लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ऍड मोठी आहे त्यामुळे खालीवर थोडस व्हायला प्रॉब्लेम येतोय. इथं आता बघा, इथं जर आपण पाहायचं झालं तर इथं बेसिक लेवलचे जे आपण पाहतो आरक्षण, अनाथ आरक्षण कसं आहे, त्यानंतर दिव्यांग आरक्षण कसं आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत, माजी सैनिकांना 15% जागा यामध्ये अव्हेलेबल आहेत, हा जो विषय आहे हे विषय आहेत, ते जनरल सगळीकडे आहे. फक्त आपल्याला जनरल विद्यार्थ्यांना ओबीसी असेल तर नॉन क्रिमिनलर पाहिजे. भूकंपग्रस्त वाला महाराष्ट्राचा इथं चालतोय, त्यामध्ये काही डाऊट नाही, हरकत नाही. आता बघा, इथं जर सर्वसाधारणतः महाराष्ट्राचा रहिवासी व्यक्तित्व पाहिजे, हा पण विषय लक्षात ठेवायचा. बरं, वयाचं तुम्हाला सांगतो, वय 18 ते 38 वर्ष वय आहे. बरोबर आहे, इथं बरेचसे विद्यार्थी सांगतात की बाबा वयाचं सर तुम्ही बोलले नाहीत. बघा, पहिला महत्वाचा विषय लक्षात घ्या की इथं एक क्वालिफिकेशन आहे, याला डिटेलमध्ये बघायचं म्हणजे तुम्हाला काही विषय येणार नाही. वय तुम्हाला सांगतो या पदाचं 18 ते 38 वर्ष हे वय तुमचं असावं ओपन कॅटेगरीचं ओबीसी एससी एसटी माजी सैनिक, त्यानुसार ते वाढत जातं. आता वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक अतिशय चांगलं पद आहे. आता यामध्ये काय सांगितलं बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची सेकंड श्रेणी 55% वर पाहिजे सेकंड श्रेणीची पदवी. मग ती आर्ट चालती, सायन्स चालती, कॉमर्स चालती, लॉ चालती, ह्या ठिकाणी आपण पाहतो ही पदवी इथं असणं आवश्यक आहे. आता इथं इंजिनिअरिंग चालतंय का, तर 100% इथं इंजिनिअरिंग चालतंय, ह्यामध्ये काही विषय नाही. आता यामध्ये जर आपण पाहायचं झालं की याला अनुभव असेल तर प्राधान्य दिलं जाईल, म्हणजे अनुभव असेल तर काय सांगितले, प्राधान्य दिलं जाईल, म्हणजे असावाच असं काही नियम नाही. असेल तर चांगली गोष्ट आहे, असेल तर थोडस त्याचा चांगला विचार होऊ शकतो असा विषय आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे, संशोधक सहाय्यक. आता हे जे आहे आपल्याला माहित आहे की याला मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी धारण करत आहेत, ठीक आहे, पदवी चालते, पदवी कोणती, परंतु त्या पदवीत तुम्हाला गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य आणि सांख्यिकी शास्त्र यापैकी एक तरी विषय त्या ठिकाणी त्या पदवीमध्ये असावा. लास्ट इयरला चालतोय, सेकंड इयरला सुद्धा असला तरी चालतोय. कोणता, मॅथ्स, इकॉनॉमिक्स, त्या कॉमर्स किंवा स्टॅटिस्टिक्स, ओके, यापैकी एखादा विषय, सगळे नाही, एखादा विषय असेल तर तुम्ही याही पदासाठी भरू शकताय. आणि याही पदा हितही, आणि हितही तुम्ही तो भरू शकताय, काय विषय नाही. त्यानंतर उपलेखापालक, ज्याला आपण मुख्य लिपिक म्हणतो, यामध्ये आपण पाहतो की कोणत्या विद्यापीठाची जनरल पदवी चालते, इथं पदवीत 8 नाही की 55% वर पाहिजे, परंतु यांचं म्हणणं आहे की त्यातलं जर पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर आम्हाला अतिशय आनंद होईल, असावंच असा काही नियम नाही, पण असेल तर चांगली गोष्ट आहे. तदनंतर पुढे आहे आदिवासी विकास निरीक्षक, ह्यामध्ये जर आपण पाहिजे सांगितलेलं आहे मानवता प्राप्त विद्यापीठाची पदवी पीजी असेल तर चांगलंच आहे. बरोबर आहे, असलं तर चांगलं आहे, प्राधान्य दिलं जाईल, असावंच असा काही नियम नाही. त्यानंतर लिपिक सांख्यिकी आहे, यामध्ये आपण पाहतो की इथं सेम तसंच आहे, पदवी पाहिजे सांख्यिकी विषयाला, गणित, अर्थशास्त्र, वाणिज्य या सांख्यिकी शास्त्र यापैकी एखादा विषय तुम्हाला डिग्रीला असेल तर सांख्यिकी पदासाठी तुम्ही भरू शकता. आता समजा एखाद्याचं बीएससी मॅथ्स आहे तर हा सगळ्याच पोस्टसाठी फॉर्म भरू शकतो, काय, बीएससी मॅथ्स आहे, बीकॉम आहे, सगळ्यासाठी तो फॉर्म भरू शकतोय. त्यानंतर लघुटंक लेखक आहे, याला आपण पाहतो की शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी किंवा शासन समकक्ष परीक्षा असावी, आणि जी व्यक्ती लघुलेखनाचा किमान वेग 80 शब्द प्रति मिनिट मराठीचा, आता इथं एकंदरीत म्हणजे दोन्हीचं मिळणं आहे, इंग्लिश 40 आणि मराठी 30 टायपिंग असावं, म्हणजे 10वी झालेला असावा आणि 30-40 ह्या ठिकाणी 30 मराठी आणि 40 इंग्रजी हे टायपिंगचं स्पीड त्याचं असणं आवश्यक आहे असं म्हणणं आहे. आणि या अर्थेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र करत असेल, म्हणजे या ठिकाणी आपण पाहतो की
शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र धारक म्हणजे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद किंवा औद्योगिक परीक्षा संस्था यांच्याकडचं प्रमाणपत्र चालेल टायपिंगला, म्हणजे 6 महिन्याचं टायपिंग आहे ते तुम्हाला तिथं चालणार आहे. आता लक्षात घ्या, अधीक्षक पुरुष आहे, इथं मान्यता प्राप्त विद्यापीठाची समाज कार्य किंवा समाज कल्याण प्रशासनाची डिग्री ह्या पदासाठी आहे. अधीक्षक स्त्री आहे, ह्याला सुद्धा समाज कल्याण ह्या शास्त्राची डिग्री लागते असा इथं मुद्दा आहे. समाज कल्याण शास्त्रामध्ये ज्यांना डिग्री केलेली आहे अशांसाठी प्रचंड मोठी संधी आहे, का तर असे विद्यार्थी फार कमी आहे, फार कमी विद्यार्थी आहेत, हा विषय लक्षात ठेवा. त्यानंतर ग्रहपाल आहे, ग्रहपालामध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी समाज कल्याणचीच आहे. त्यानंतर चला हा ते डबल झालं. ग्रंथपाल, आता ग्रंथपालाला आपल्याला माहित आहे की ज्यांनी या ठिकाणी 10वी उत्तीर्ण केलेली आहे आणि ग्रंथालय प्रशिक्षण या शाखेचं महाविद्यालयीन प्रमाणपत्र असतं, आम्हाला वाटतंय मला काय त्याला काय म्हणतात त्याला एक प्रमाणपत्र असतं बघा ग्रंथपालाचं, बिलीपच्या आधी एक डिप्लोमा असतो, त्याला डिलीप सारखा एक डिप्लोमा आहे, ते डिप्लोमाचं प्रमाणपत्र असलं तरी इथं जमतंय. 10वी आणि डिप्लोमा बरोबर आहे, कशाचा ग्रंथालयाचा. सहाय्यक ग्रंथपालाला सेम तेच आहे, प्रयोगशाळा सहाय्यकाला फक्त 10वी पास असेल तरी सुद्धा प्रयोगशाळा सहाय्यक ह्या पदासाठी तुम्ही पात्र आहात. त्यानंतर कॅमेरामन कम प्रोजेक्टर ह्यामध्ये आपण पाहतो की फोटोग्राफीची जी डिग्री आहे ही डिग्री तुमच्याकडे असेल तर अशा प्रकारचं तुम्हाला इथं जमतंय, ज्यामध्ये प्रिंटिंग एनलार्जिंग त्या संबंधातलं शास्त्र, त्यानंतर ऑडिटो व्हिज्युअलायझेशन अशा प्रकारचं या ठिकाणी आपण पाहतो. संस्थेत काम करण्याचा एखादा छोटासा अनुभव सुद्धा तुम्हाला लागतोय. हा अशी एक रिअर पोस्ट आहे, रिअर म्हणजे रिअर आहे की अशी फोटोग्राफी विषयाची पदवी वगैरे असे विद्यार्थीच कमी आहेत आणि त्याच्यामुळे ते त्यांच्याकडे एखादं सर्टिफिकेट सुद्धा सापडू शकते. असे 15 विस्तार अधिकारी आहे बघा, कोणत्या शाखेचा पदवीधर त्याच्याबरोबर लघुलेखक आहे, यामध्ये आपण पाहिलं की 10वी पास पाहिजे आणि त्यांना असं लघुलेखकसाठी आहे. ओके, हा मुद्दा लक्षात ठेवा. आता त्याच्याबरोबर त्याला टायपिंग पण लागते लघुलेखकला आणि 30-40 टायपिंग लागते. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक आहे, इथं सुद्धा 10वी आणि टायपिंग पाहिजे. त्याच्याबरोबर पुढचा जर विषय आपण पाहायचा झाला तर हे सगळं डिटेल क्वालिफिकेशनमध्ये तुम्हाला कुठं काही अडचण आली तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेला आहे, तो नंबर तुम्ही बघा आणि त्याच्यावरती कॉल करा. आणि बाकी यामध्ये हा PDF मी ग्रुपवर टाकणारच आहे, तिथं तुम्ही तिला अजून पाहून घेऊ शकता असा विषय आहे. त्याच्याबरोबर एकंदरीत जर पाहायचं झालं तर याचा सिलेबस एकदम सोपा सिलेबस आहे, ह्यामध्ये मराठी इंग्रजी GS GK आणि रिजनिंग आहे, बुद्धिमत्ता आहे, गणित नाही. तर अशी ही परीक्षा होय. साधारणतः आपण पाहतो की 2 तासाचा पेपर असेल आणि 200 मार्काचा पेपर असेल, 50-50-50 असं हे जो वेटेज आहे, सगळ्याचा पेपर सेम आहे. तुमचं क्वालिफिकेशन योग्य असेल सर्व पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता, तुम्ही 2-3 साठी पात्र आहे 2-3 साठी अर्ज करू शकता. 1000 रुपये परीक्षा शुल्क या ठिकाणी ओपन विद्यार्थ्यांना आहे, 900 रुपये परीक्षा शुल्क इतर विद्यार्थ्यांना आहे. आणि हा जो फॉर्म आहे हा भरून घ्या. आणि त्याच्याबरोबर जर तुम्हाला असं वाटत असेल की चलो ह्या परीक्षेत पासच व्हायचंय, तरी बॅच सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल आहे आणि बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. हा विषय तर तुमच्या चांगला लक्षात आलेला असावा. 15-16 प्रकारचे पद आहेत आणि भविष्यात सुद्धा हे भरपूर मोठे ऍड राहणार आहे, हा मुद्दा लक्षात ठेवा. तर हे तुम्हाला कळालं असेल तर टेलिग्राम जॉईन करून ठेवा, डिस्क्रिप्शन मध्ये ऍप आहे, ऍप वरती जा, तिथून कोर्स परचेस करा. GS बाय उत्तम गोरे असं ऍपचं नाव सुद्धा तुम्ही या ठिकाणी प्ले स्टोअरला सर्च करू शकता. असो, एवढं मला सांगायचं होतं, तर माझं सांगून झालेलं आहे आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.